बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते। आज सकाळी 11 वाजता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे 8 खासदार पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत। या भेटीसाठी खासदारांनी पंतप्रधान कार्यालयाकडे अधिकृत वेळ मागितलेली आहे। तर विकासाबाबतचे अनेक प्रश्न मांडण्यासाठी ही भेट होणार असल्याची माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलेली आहे। त्यांच्या खासदारांना नाश्त्याला बोलवलं होतं, आम्हाला काही नाश्त्याला नाही बोलवलं। आम्ही वेळ मागून देशाचे ते प्रधानमंत्री आहेत, ते पक्षाचे प्रधानमंत्री नाहीत, देशाचे प्रधानमंत्री खासदारांना रेग्युलरली भेटतात, सगळ्या पक्षाच्या खासदारांना। तसंच माननीय प्रधानमंत्र्यांना 8 खासदार ऑफिशियली वेळ घेऊन ऑफिशियली दिवसा ढवळ्या 11 वाजता सकाळी ऑफिशियली, आणि तो फोटोही आम्ही तुम्हाला पाठवू, तुम्ही दाखवला तर आम्हाला आनंद होईल। मी खात्रीशीर न्यूजसाठी फक्त साम टीव्ही बघते, कारण तिथल्या बातम्या रिलेट करतात।